कलरची पिशवी हरिहरी रामगोल शिमगा शिमगोल एकदा झोपला हरिहरी रामगोल हे थांबा हे दिपेश थांब हे दिवते इकडे अरे कलर मारू पुरी प्रतीकचा आता बी यांच्यावर थांबा सगळ्यांना नाही होते अरे पाणी रे राहते कशाला कसा वाटला थंड पाणी गरम ना ठेवलं बाहेर तू बाकीचं पण वरती ते घरात जाऊ दे सगळे ठेव ना जाती पे कोण आहे हात हातात तेच देऊन ते सगळे वाट चल एक रंबा नटले. तू काय करतोय आता स्वतःलाच नाही लायकीची घटना आता काय बोलतात हरिहरी रामगोल झालाय आणि अजून काय खालती पण तुम्ही बघितलं असं तमाशा विमा सगळा झाला. साना विना शिरवले आणि आता आम्ही टोकणे घेऊन जातो. हरिहरी रामगोल करून झाला सगळ्यांच्या घरातून पाणी घेऊन. हे बघा आता या पोरी नट्ट आहे तिकडे आमच्या घरामध्ये. अजून बाकीच्या कुठात काय माहिती पोरी हात मारीन.
हिला पटवायला हवी. काली आहे. तर मित्रांनो तुम्हाला बोललो ना मी ड्रोन आणलेला तो तर हा रिटर्न बघूया केला तर करेन पण कारण का तो एवढाही खास हा मित्रांनो गरुडा आहे गरुडा. आम्ही त्या गरुडाचं ड्रोन पंख बिंक हलवून टाकलं. तुम्हाला सांगतो ड्रोन एकदम परफेक्ट आहे चांगला आहे. तो उडतो हवेने इकडे कंट्रोल करू शकतो पण एक त्याची व्हिडिओ आहे ना लॅग मारते म्हणजे ती स्टेबलायझिंग नाही झाली तरी व्हिडिओ आपण स्टेबलायझिंग करू शकतो पण ती व्हिडिओ आहे ना एकदम त्या ह्याच्यात ह्याच्यात येत नाही ती. त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला ज्याला शिकायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. कसा हो तुम्ही पाडायच्या तू घालून मी व्हिडिओ काढतो प्लेअर काढीन तुला नाही चालू आहे. घेऊन आलोय आता जातोय आम्ही व्हिडिओ नाव काय संकेत का वागळे शुभम सगळ्यांनी हे केलेलं आहे त्याचं इथे फोटो काढ लाईन हे बाई पी नाही कर बघायला कोण आहे माणसा झोपली. हेच मी जाऊन उठवणार ते रांडेचं चिकनी चमेली कमरो बघून मी काय बोलतो माहिती आहे हा माणसं होता म्हणजे तोंड नको ना दिसायला. हा सुपरमॅन सुपरमॅन माहिती काय दिसतो म्हणून कमर बाकी पण मसाला आहे ना रामले त्यापेक्षा गंदी घातली असती त्यावर चालली असती. टाइमपास केला ना सगळ्यांनी फुकट काही सांगताय का अर्ध्याने बरं वेगळी घ्या अर्ध्याने वेगळी घ्या नंतर झाला तर लगेच पाणी घेऊ तुम्हाला पण नाही मस्ती होती. अरे वासाड्या बेमाडा फिरायचं बंद कर. कशाला फोटो से सब डिलीवर हो जाएगा. कोण नाही काय पुढं रुमाल ठेव.
Welcome to BK Star Music. अरे बंद कशाला करतोस मग BK Star अरे चालू device. ठेव ना तो चालू ठेव. आवाज आला बे.
गेला घेऊन गाडी. अरे ओमकर नाही झोपलाय का? आवाज का असा झाला?
कोणीही चुकून ही मस्करी करू नका. नाग्याची मस्करी करू नका. मस्करी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो. त्याचं खचकीन चालतो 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 चालतो. धक्को रे
तिथं बोलवायचं होतं माहिती होता तिकडे मंदिराच्या इथं ठरलं ना हे आता व्हिडिओ आता सोडताना व्हिडिओ हे नमस्कार मंडळी मी साडी बिडी सोडून आलो हे जिगू हा काय कुणाचा आहे हे आता व्हिडिओ काढ हे आता व्हिडिओ काढ जिग्नेश आपण पाडला होतो माझी अरे हे हा पहिला करायला पाहिजे होता ऍक्च्युअली मध्ये काय मला माहिती फाटलेलं कपडा हातात दिसतंय सगळ्या वेळी तुझंच भारी साडी पण एकदम मध्ये पटका तिकडं झालं मला पाऊल होलच नाही काय लागला हा बंद कर काम तर